नमस्कार, मॅक्स वुमन मध्ये तुमच्या सर्वांचं नेहमीप्रमाणे आजही स्वागत आहे. आता आपण पुढच्या काहीच वेळामध्ये ज्या काही महिलांविषयीच्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत, बातम्या आहेत, त्या बातम्या आपण पाहणार आहोत. महिलांविषयी जे जे काही घडलं ते आपण रोज सकाळी 8 वाजता लाईव्ह येत असतो आणि महिलांविषयींच्या बातम्या या आपण रोज सकाळी 8 वाजता पाहत असतो. त्याप्रमाणे आज ज्या काही महिलांविषयीच्या किंवा इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या बातम्या आता आपण पाहूयात. खरं तर पहिली जी बातमी आहे ती बातमी म्हणजे काल दिवसभर सर्वसामान्य लोक जे आहेत ती एका गोष्टीकडे लक्ष लावून बसले होते. सर्वांचं लक्ष होतं की आता पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी होणार का, कारण की काल जी GST संदर्भातील जी 45वी जी परिषद आहे ती परिषद लखनौ या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीमध्ये पेट्रोल आणि डिझेल यांना GST कक्षेत घेण्याचा निर्णय होतो का याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. आणि जर असा निर्णय झाला तर पेट्रोल आणि डिझेलचे भाव कितीने कमी होणार याकडं सर्वसामान्य लोकांचं लक्ष लागलं होतं. पण तुर्तास तरी आता पेट्रोल आणि डिझेलला GST कक्षेत घेण्याचा निर्णय झालेला नाहीये. अजूनही पेट्रोल आणि डिझेल हे GST कक्षेबाहेरच आहे. खरं तर या बैठकीला काल निर्मला सीतारामन यांनी ही बैठक घेतली होती आणि या बैठकीला सर्व राज्यांचे अर्थमंत्री हे देखील उपस्थित होते. आणि खरं तर जे बिगर भाजप शासित राज्य आहेत त्या सर्वांनी पेट्रोल आणि डिझेलला GST अंतर्गत घेण्यात विरोध केला होता. याचं कारण असं आहे की पेट्रोल आणि डिझेलमुळं राज्य सरकारांना मोठ्या प्रमाणावरती कर मिळतो आणि फार मोठा निधी या माध्यमातून सरकारला मिळत असतो. जर अशा जर पेट्रोल आणि डिझेलला GST वर्ग केलं तर हा निधी राज्य सरकारांना मिळणार नाही. त्यामुळे खरं तर सर्व जे बिगर भाजप शासित राज्य आहेत यांमधून यासाठी विरोध केला होता. काल जी बैठक झाली त्या बैठकीत महाराष्ट्राने देखील आपली भूमिका मांडली. उपमुख्यमंत्री अजित पवार जे अर्थमंत्री आहेत ते या बैठकीला उपस्थित नसले तरीही दोन व्यक्तींनी महाराष्ट्राची भूमिका मांडलेली आहे. यामध्ये असं त्यांनी म्हटले की पेट्रोल आणि डिझेल वस्तू आणि सेवा कराच्या कक्षेत समाविष्ट करू नये अशी स्पष्ट आणि ठाम भूमिका महाराष्ट्राच्या वतीनं GST परिषदेच्या बैठकीत करण्यात आलेली आहे. त्यामुळं कारण की वस्तू आणि सेवा कराच्या कक्षेत लगेच समावेश केला जाणार नाही. पेट्रोल आणि डिझेलच्या वस्तू आणि सेवा करात समावेश केल्यास राज्याचं वार्षिक 35 ते 40 हजार कोटींचं नुकसान होऊ शकतं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रानं ही आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली आहे. तर तुर्तास तरी आता निर्मला सीतारामन यांनी काल सांगितले की पेट्रोल आणि डिझेलला GST कक्षेत समाविष्ट करून घेतलं जाणार नाहीये. त्यानंतरची पुढची बातमी आहे ती मुंबईमधून आहे. खरं तर मुंबईमध्ये आता लसीकरणाला वेग येतोय. खरं तर सर्व देशभरच लसीकरणाला वेग येतोय. सध्या देशात कोरोनाचे आकडे हे काही प्रमाणात कमी वाटत असले तरी देखील काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि यासाठीच सरकार हे मोठ्या प्रमाणावरती आपल्याला लसीकरण कसं करता येईल यावरती भर देत आहे. जेवढ्या प्रमाणात लोकांना दोन्ही डोस देण्याचा लवकरात लवकर कसे देता येईल याचा सरकार प्रयत्न करते आणि सर्वत्रच मोठ्या प्रमाणावरती आता लसीकरण चालू आहे. पण या लसीकरणात मुंबईत देखील काही कमी नाही. मुंबईत देखील मोठ्या प्रमाणावर लसीकरण होते. पण मागच्या 2 दिवसात एक गोष्ट अशी समोर आली होती की मुंबईत जे लसीकरण होते त्यामध्ये महिलांचं प्रमाण हे कमी आहे. त्यामुळेच मग महापालिकेनं असा निर्णय घेतला की आठवड्यातील 1 दिवस जो आहे तो फक्त महिलांच्या लसीकरणासाठी असेल. आणि याप्रमाणेच कालचा जो दिवस होता तो महिलांच्या लसीकरणासाठी होता आणि या दिवसभरात काल महिलांनी 1 लाखहून अधिक महिलांनी येऊन लसीकरण केलेलं आहे. काल दिवसभरात 1,27,000 महिलांनी लस घेतलेली आहे. खरं तर महिलांना कामातून वेळ मिळाल्यानंतर लगेच लस घेता यावी यासाठी खरं तर आठवड्यातील 1 दिवस हा महिलांच्या लसीकरणासाठी हा ठेवण्यात आला होता. मुंबईत आत्तापर्यंत 1,09,86,000 नागरिकांनी लस घेतलेली आहे. त्यापैकी 33,31,000 अधिक नागरिकांनी हा आपला दुसरा डोस देखील घेतलेला आहे. त्यानंतर जी पुढची बातमी आहे ती आपली आहे की
ती सुद्धा कोरोनाच्या लसी संदर्भातीलच आहे. अनेकांना ज्यांनी दोन लसी घेतल्यात त्या लोकांना असा प्रश्न पडलाय की आपण बूस्टर डोस घ्यायचा की नाही, ज्यांच्या दोन लसी पूर्ण झालेल्या आहेत त्यांना बूस्टर डोस द्यायचा की नाही. या संदर्भात कुठेही काही माहिती लोकांना मिळत नव्हती, पण या संदर्भात आता एक सरकारनं खुलासा केलेला आहे. कोरोनाचा बूस्टर डोस देण्याची तुर्तास तरी विचार नसल्याचं यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं सरकारनं आपलं काही प्राधान्यक्रम जो आहे तो प्राधान्यक्रम सांगितलेला आहे. त्यामध्ये सरकारनं असं म्हटलंय की सर्वात प्रथम आम्हाला लोकांच्या सर्व लोकांना लसीकरण करायचं आहे, सर्व लोकांचे दोन्ही डोस पूर्ण करायचे आहेत. त्यामुळं डिसेंबर अखेरपर्यंत प्रत्येकाला दोन डोस दिले जाणे हे आमचं सर्वात प्रथम प्राधान्याचं काम आहे. त्यानंतर त्या मोहिमेत शैथिल्य येता कामा नये म्हणून त्यासाठी आता सध्या तरी बूस्टर डोसचा विचार नसल्याचं सुद्धा ICMR जे महासंचालक आहेत डॉक्टर बलराम भार्गव यांनी काल सांगितलेलं आहे. त्यानंतर पहिला डोस मिळालेला दुसरा डोस मिळण्याआधी दोन्ही मात्रा घेतल्यानंतर बूस्टर डोस देण्याची तुर्तास तरी गरज नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढची जी बातमी आहे ती जम्मू काश्मीरच्या संदर्भातील आहे. जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी काल जे 370 आणि 300A जे हटवलं ते कलम हे योग्य पद्धतीनं हटवलं नसल्याचं म्हटलेलं आहे. त्यांनी म्हटले की काश्मीरवरचे 370 हटवण्यात अवैधरित्या हे 370 आणि 35A हे कलम केंद्र सरकारनं हटवलेलं आहे. आणि त्यांनी असं म्हटलंय की डाकू जो असतो जी गोष्ट चोरी करून नेतो ती गोष्ट त्याची नसते आणि ती परत आपल्याला ती परत आणायची असते आणि जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे असं म्हणत त्यांनी आपण निराश व्हायला नको, परंतु एक अशी वेळ येईल जेव्हा सरकार कलम 370 आणि कलम 335A पुन्हा लागू करण्यासाठी भाग पाडेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं त्यांचं असं मत आहे की जे 370 आणि 35A हे जे कलम केंद्र सरकारनं हटवलं ते अवैधरित्या हटवलेलं आहे असं म्हणत त्यांनी काल केंद्र सरकारवर पुन्हा एकदा निशाणा साधला. खरं तर 5 ऑगस्ट 2019 केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधील जे विशेष दर्जा देणारं 370 आणि 35A हे जे कलम होतं ते कलम रद्द करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर जम्मू काश्मीरचे दोन भागात म्हणजे जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश केले होते. आणि हा निर्णय झाल्यानंतर तिथले जे महत्त्वाचे नेते आहेत त्या महत्त्वाच्या नेत्यांना खरं तर नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आणि अशा प्रकारे तिथली जी परिस्थिती होती त्याविषयी भाष्य केलं जात होतं. आणि त्यानंतर आता मेहबूबा मुफ्ती ज्या आहेत माजी मुख्यमंत्री त्यांनी हे जे कलम हटवलं ते बेकायदेशीररित्या हटवलं असल्याचं काल म्हटलं आहे. त्यानंतर पुढची जी बातमी आहे ती आता सध्या केरळमध्ये जे 11वीच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षेला ऑफलाईन पद्धतीला परवानगी दिलेली आहे. खरं तर केरळनं सध्याची जी कोविडची परिस्थिती आहे त्यामध्ये अनेक मागच्या 2 वर्षांपासून शाळा महाविद्यालये सर्वच बंद आहेत आणि आता हळूहळू शाळा सुरू व्हायला सुरुवात होतीये. अनेक राज्यांनी शाळा आपल्या ज्या आहेत त्या शाळा सुरू केलेल्या आहेत. तर आता सर्वोच्च न्यायालयानं जे आहे ते केरळमध्ये 11वीच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेला ऑफलाईन म्हणजे वर्गात बसून पेपर परीक्षा घेण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यानंतर जी पुढची जी बातमी आहे ती आहे सध्या जे लोकल प्रवासी आहेत त्या लोकल प्रवाशांच्या संख्येत वाढ होतीये. खरं तर सध्या ज्यांचे दोन डोस पूर्ण झालेले आहेत अशाच नागरिकांना मुंबईतील लोकलचा प्रवास करता येऊ शकतो आणि आता या महिना अखेरमध्ये लोकलचा प्रवास करणाऱ्यांची संख्या ही 12 लाखांच्या वर झालेली आहे. म्हणजे दोन डोस घेतलेल्यांची संख्या ही आता तितकी असू शकते, जवळपास 9,28,000 इतकी दोन डोस घेतलेल्यांची संख्या आहे. 15 ऑक्टोबर पासून ते आतापर्यंत 12 लाख प्रवाशांची भर ही लोकल प्रवासात पडलेली आहे. त्यामुळे आता हळूहळू लोकांचं लसीकरण होत आहे आणि लोक आता लोकलच्या प्रवासाला प्राधान्य देत असल्याचं दिसून येत आहे. आता पुढची जी बातमी आहे ती बातमी आहे खरं तर उद्या गणरायाला आपण निरोप देणार आहोत. अनंत चतुर्दशी उद्या आहे, उद्या गणरायाला विसर्जन हे आपण
करत असतो आणि त्यामुळे आता यासाठी मुंबई महानगरपालिका जी आहे ती मुंबई महानगरपालिका देखील सज्ज झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेनं कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गर्दी होऊ नये म्हणून आता यंदाही 173 ठिकाणी मुंबईच्या वेगवेगळ्या भागात 173 ठिकाणी कृत्रिम तलावांची उभारणी केली आहे आणि त्यानुसार आता विविध ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र देखील उभा केली आहेत. त्याचबरोबर फिरते विसर्जन स्थळ त्याचबरोबर हे देखील आता कार्यरत असणार आहे आणि अधिकारी जे आहेत किंवा या ठिकाणी 25,000 जे कर्मचारी आहेत कामगार आहेत त्यांना आता हे या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे सध्या आता मुंबई महानगरपालिका ही गणेश विसर्जनासाठी सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आता थोड्याच वेळात बाकीचे ज्या काही इतर महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या घडामोडी घेऊन माझे सहकारी सुनील भोंगळ हे आपल्यापर्यंत येतील. तोपर्यंत धन्यवाद.